रमेश अण्णान किंगफिशर आणि कोंबडेचो एकत्र कार्यक्रम केला। त्याचा झाला असा तिनसांचो आमचो सिलेंडर सर मगे सर रिक्षा पकडून बदलापूर पाईपलाईनचे पाईप मोजत आम्ही पोचलो तत्व फॅमिली रेस्टॉरंट अंबरनाथ का बघते तर काय हैसर शामियानात मंद प्रकाश झोतात रमेश अण्णाचो मंद गतीन कार्यक्रम सुरू होतो। कार्यक्रमाची शोभा वाढोक बाबलो तुंतुना पाठीक मारून इलो मेले मैगाक ऑनलाईन डुप्लिकेट आदिवासी हेअर ऑइल मिळाला पण आमका ओरिजिनल दगडी कोळशाच्या निकाऱ्यावर भाजलेले स्टार्टर हाडून दिले। बारक्यान थंडी पळवसाठी चिकन हॉट पॅन घेतल्या पण दगडी कोळसो ओरिजिनल असल्यामुळे बारक्याचा तोंड भाजला। मगे बारक्यान फूक मारून हॉट पॅन थंड केले। थोरल्यान चिकन चिली मिली कबाब तर बायलेन पनीर हिल टॉप बसवले। मगे मी निकारावर चरचरीत भाजलेला पापलेटाचा पॉट फाडलाय। आम्ही स्टार्टर स्टार्ट करताच बाबल्यान बर्फ टाकून गदळून फेस काढल्या। बाबलो इवळूक लागताच आम्ही जेवूक घेतलं। बायलेन पनीर बिरबली चम्मन बटर गार्लिक चीज नान सोबत चमकवलं। मी हे खजाना ओपन करताच आयेचो फोन इलो। आयेक सांगले कोंबडी आणि किंगफिशर या दोन्ही पक्षाचो मांस